वेलकम टू शीतल्स रेसिपी। आज आपण अगदी बाहेर मिळते तशीच मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी आलू मटार कचोरी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत। या रेसिपीमध्ये मी तुम्हाला वरचं कवरिंग, त्यामधलं अगदी छान असं सारण आणि ही कचोरी तळण्याची एक वेगळी प्रोसेस आहे तीही अगदी व्यवस्थित दाखवलेली आहे। त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमची ही कचोरी अगदी मस्त बाहेर मिळते अगदी तशीच होईल आणि घरातील सर्वजण तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत। चला तर मग मस्त अशी मटार कचोरी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहूया। आता त्यासाठी इथं मी घेतलेले आहेत 2 वाटी चाळलेला मैदा, अगदी गच्च वाट्या भरलेल्या आहेत। त्यानंतर त्याच वाटीच्या सहाय्याने पाव वाटी तेल घेतलेलं आहे, तेलाऐवजी तूपही वापरू शकता। आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण मैदा घ्यायचा, त्यानंतर या मैद्यामध्ये थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा, म्हणजे या पिठाला छान असा सुवास येतो। त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि आपण जे पाव वाटी तेल घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं, अगदी थंडच तेल आहे। आता हे व्यवस्थित तेल मिक्स करून घ्यायचं, मात्र हे हाताच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व पिठाला हे तेल छान असं चोळून घ्यायचं आहे। एवढ्याच प्रमाणात तेल आणि पीठ घ्या, म्हणजे तुमची कचोरी अगदी मस्त बाहेर मिळते अगदी तशीच होते। आता पीठ चोळून झालं की बघा याचे छान असे मुटके तयार होतात, म्हणजे आपलं हे तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे। आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचा आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे, अगदी पुरीला मळतो त्याचप्रमाणे याचं पीठ मळून घेतलेलं आहे। आता यावरती झाकण ठेवायचं आणि यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया। त्यासाठी 1 वाटी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 हिरवी मिरची टाकून घेते आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याला मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचं। आता मिक्सरमध्ये फिरवताना यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, त्यामुळे ही जी पेस्ट आहे ती अगदी थोडीशी जाडसरच होते। अशाच प्रकारे आपल्याला हा वाटाणा क्रश करून घ्यायचा आहे, अगदी हे जाडसर झालेलं आहे। आता इथं बडीशेप आणि कच्चे धणे घेतलेले आहेत, हे थोडेसे आपल्याला मिक्सरमधून किंवा खलबत्त्यातून तुम्ही जाडसरच कुटून घ्यायचे। आता जाडसर हे कुटलेलं मिश्रण तयार आहे। आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं, तेल गरम झालं की त्यामध्ये आलं आणि लसूण अगदी थोडंसं जाडसर कुटून घेतलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे। आलं आणि लसूण थोडंसं आपल्याला परतायचं आहे। आलं लसूण थोडंसं परतून झालं की यामध्येच आपण बडीशेप आणि धण्याची जी पूड केलेली आहे तीही याबरोबर ती छान अशी परतून घ्यायची, अगदी खमंग अशी होईपर्यंत, लालसर होईपर्यंत परतायची आहे। आता गॅसची फ्लेम कमी करायची, यामध्ये हळद, त्यानंतर जिरेपूड, चवीनुसार थोडीशी आमचूर पावडर, त्यानंतर अगदी 1 चमचाभर लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला। यामधला एखादा मसाला नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता। आता मसाले अगदी 1 मिनिटभरच परतले की आपण जे वाटाण्याचं मिश्रण वाटलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित हे वाटाण्याचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं। आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, अगदी चमचाभर यामध्ये पाणी टाकायचं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आणि यावरती 1 मिनिटभरच आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्या मिश्रणाला अगदी एकच वाफ आणायची आहे। आता 1 मिनिटभर आपण हे झाकून छान असं ह्याला वाफ आणलेले आहे। आता यामध्ये 1 उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं। आता गॅस बंद करायचा आणि हे सारण पूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायचे। सारण थंड झालं की याचे अशा प्रकारे गोळे तयार होतात। सारण होईपर्यंत पीठही छान आपलं मुरलेलं आहे। थोडंसं आता याला आपण पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे अगदी हे छान मऊसूद होतात। आणि हे पीठ तयार झालं की याचे समान आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत। आपल्याला जेवढ्या आकाराच्या कचोऱ्या करायच्या आहेत तेवढे एकसमान आपण याचे गोळे तयार करून घ्यायचे। गोळे तयार करून झाले की सारणाचे पण याच्या निमपट, म्हणजे जेवढा गोळा आहे त्याचा अर्धा गोळा आपण याचं सारणाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि याला लाटायचं नाही, हाताच्या साहाय्यानं थोडंसं हे पीठ पसरवायचं, त्यामध्ये सारणाचा 1 गोळा ठेवायचा आणि आपण पुरण जसं भरतो त्याचप्रमाणे हे व्यवस्थित आपण भरून घ्यायचं आणि वरच्या साईडनं अगदी व्यवस्थित हे बंद करायचं आणि एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं। ही कचोरी अगदी करायला सोपी आहे, मात्र अगदी टेस्टी लागते। नक्की करून बघा आणि केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। आता अशाच प्रकारे जेव्हा गोळा बंद करायचा
आणि हाताच्या सहाय्यानं थोडंसं याला प्रेस करायचं आणि जाडसरच ही कचोरी आपल्याला अशी ठेवायची। अशा प्रकारे आपण सर्व कचोऱ्या तयार करून घ्यायच्या। आता यापुढची प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे, म्हणजे तळण्याची। आता तळण्यासाठी तेल खूप जास्त गरम करायचं नाही, अगदी 5 मिनिटं याला गॅसवर ठेवायचं तेलाला। अगदी थोडेसे त्याचे बुडबुडे येत आहेत, अशाच पद्धतीचं आपल्याला तेल गरम हवं। आता यामध्ये आपण कचोऱ्या सोडून घ्यायच्या। तुम्ही पाहू शकता अजिबात याचे बुडबुडे येत नाही आहेत, म्हणजे अगदी कोमट तेल आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी आहे। अशीच ठेवायची। 5 मिनिटानंतर हळूहळू या कचोऱ्या आपोआप वर येतात, तोपर्यंत या कचोऱ्याला अजिबात हात लावायचा नाही। आता पूर्ण कचोऱ्या वर आपोआप आल्या की मग गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आणि याची उलट्या साईड करून आपल्याला दोन्ही साईडनं कचोऱ्या मंद आचेवरती छान अशा तळून घ्यायच्या आहेत। ही तळण्याची प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे। तुम्ही जर खूप जास्त कडक तेलामध्ये सोडलं तर फक्त वरून हे तळल्या जातात आणि आतून हे कच्च्या राहतात आणि क्रिस्पीनेस त्याचा येत नाही। आता जवळजवळ 10 मिनिटं मी याला मंद आचेवर छान तळलेले आहेत। मग याला छान असा कलर आलेला आहे। सगळ्या कचोऱ्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत। आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत। रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त खमंग क्रिस्पी रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। धन्यवाद।